हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत झटपट लोणचं। त्यासाठी मी घेतल्यात 3 कैऱ्या। आम्ही आमच्या झाडाचे कैऱ्या वापरलेले आहेत। आता त्याला आपण कापूया। कैऱ्या बारीक चिरून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकतात आम्ही बारीक चिरून घेतोय। आपण कैरीची कोय काढून टाकणार आहोत आणि छोटे छोटे पीस करणार आहोत। तीनही कैऱ्या आपण कापून झालेल्या आहेत। आता मसाले बघूया। 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मीठ, 2 चमचे साखर, 1 पळे तेल। आता आपण 1 चमचा हळद टाकणार आहोत आणि 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत। आता आपण 1 चमचा मीठ टाकणार आहोत आणि 2 चमचे साखर टाकणार आहोत आणि त्याला चांगल्यापैकी मिक्स करणार आहोत। आता आपण 1 पळी तेल टाकणार आहोत। आता आपण त्याला 1 तास झाकण ठेवून देणार आहोत आणि बघा किती छानसं लोणचं झालंय। मला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।